नमस्कार. वास्तू रविराज वास्तू संस्कृती या कार्यक्रमात मी सुविधा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. भारतातील सर्वात मोठ्या वास्तू मार्गदर्शक आणि प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेचे संस्थापक आणि संचालक डॉक्टर रविराज अहिरराव आज आपल्यासोबत आहेत. जगभरात त्यांचे 22 कंट्रीजमध्ये संतुष्ट ग्राहक आहेत आणि 7,000हून जास्त स्टुडंट्सना त्यांनी प्रशिक्षणसुद्धा दिलेलं आहे. वास्तुश्री, वास्तुरत्न असे अवॉर्ड्ससुद्धा त्यांना लाभलेले आहेत. त्यांचे मेन सेंटर्स आहेत ठाणे, पुणे, सिडनी अशा बरेच ठिकाणी त्यांचे सेंटर्स आहेत. त्यांच्या पत्नी मंजुश्री अहिररावसुद्धा या क्षेत्रात एक तज्ज्ञ आहेत. तर डॉक्टर रविराज, आपलं स्वागत आहे. नमस्कार. मित्रहो, आपले बरेच इम्पॉर्टंट सण आता येत आहेत. नवरात्र, दिवाळी, लक्ष्मीपूजन आणि ह्या मुहूर्तावर आपण जर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आपल्या घरी आणले तर त्याचा काय लाभ होऊ शकेल आणि वास्तुशास्त्रामध्ये या यंत्रांचं काय महत्त्व आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपला विषय आज आहे श्रीयंत्र आणि कुबेर. तर डॉक्टर आपल्याला त्याचं थोडंसं इंट्रोडक्शन देतील की एक्झॅक्टली हे काय आहे ते. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की श्रीयंत्र किंवा कुबेर या विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. पण तत्पूर्वी मी एवढंच सांगेल की भारतीय ऋषीमुनींनी हजारो प्रकारची यंत्र विकसित केलेली आहेत आणि ती पण हजारो वर्षापूर्वी. यंत्र म्हणजे काय तर आजच्या 21व्या शतकातल्या वैज्ञानिक भाषेत जर बोलायचं झालं तर त्यांना आपण एनर्जी सर्किट्स म्हणतो. विशिष्ट प्रकारचे काही बिंदू, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन किंवा अशा काही वेगवेगळ्या आकृत्या, त्याच्यामध्ये काही मंत्र, काही शब्द यांचा सगळा एक वापर त्याच्यामध्ये केलेला असतो आणि अशी गूढ स्वरूपातली एक आकृती ती तयार केलेली असते. मग त्याला यंत्रशास्त्र म्हणतात. हा विषय खूप मोठा आगाध आहे. म्हणजे जसं मी वास्तुशास्त्रावर 3 तासाचे 26 लेक्चर घेऊन शिकवतो तसं जर यंत्रशास्त्र शिकवायचं झालं तर कदाचित या विषयात सुद्धा मला किमान 30-40 लेक्चर 3-3 तासाचे घ्यावे लागतील, असा एवढा मोठा अभ्यास आहे. पण ही यंत्र म्हणजे काय तर ती एक प्रकारची ऊर्जा निर्माण करतात जी पवित्र ऊर्जा असते. आणि अशा हजारो यंत्रांपैकी एक यंत्र, किंबहुना ज्या यंत्राला सर्व यंत्रांचा राजा म्हणतात, ते यंत्र म्हणजे श्रीयंत्र. आणि श्रीयंत्राबद्दल जर म्हणाल तर म्हणजे अगदी वेदांपासून तर अनेक शेकडो ग्रंथ या विषयावर लिहिले गेले. म्हणजे अगदी जर वास्तुविद्या या नावाने आद्य शंकराचार्यांनी जवळजवळ 6,000 पानांचं 6,000 पेजेसचं साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे. श्रीयंत्राचा अभ्यास, त्याची जडण घडण हा सगळा एक अत्यंत खूप मोठा गहन विषय. म्हणजे मी आज असं म्हणेन की अगदी एक मोठं धाडसी वक्तव्य मी करू इच्छितो आणि ज्याच्यामध्ये 100% तथ्य आहे की आज जगामध्ये जे एक सुपर कॉम्प्युटर्स येऊ घातलेले आहेत त्याचा बेस या श्रीयंत्रावर असणार आहे. किंबहुना आज जगातल्या अनेक प्रगत राष्ट्रांच्या वैज्ञानिक लॅबोरेटरीजमध्ये, रिसर्च सेंटर्समध्ये या विषयावर प्रचंड अभ्यास चाललेला आहे. आणि असं एक महत्त्वपूर्ण यंत्र श्रीयंत्र हे आपल्या घरात का असलं पाहिजे याचं महत्त्व आपण आज चर्चा करणार आहोत. आणि कुबेर म्हणजे काय तर आपल्याकडे ना प्रत्येक गोष्टीला किंवा प्रत्येक गोष्टीमागे एक दैवी संकल्पना दिलेली. म्हणजे असं एक थोडक्यात सर्वसामान्य माणसाला समजावून सांगायचं झालं तर मी असं म्हणेन की लक्ष्मी धनसंपत्ती देते आणि या धनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन, प्रोटेक्शन अँड ग्रोथ हे जर कोण करत असेल तर तो कुबेर. किंवा माझ्या नाट्यप्रयोगामध्ये माझा एक डायलॉग आहे या कुबेराची ओळख करून देताना. मी माझ्या नाटकात असं म्हणतो की मेसर्स गॉड अँड कंपनीचा फायनान्स डायरेक्टर म्हणजे मिस्टर कुबेर. मला वाटतं आता ओळख लक्षात आलेली असेल. मग आपण बऱ्यापैकी आता कळलेलं आहे की कुबेर आणि श्रीयंत्र काय आहे. पण आता आपण जाणून घेऊया की याचं पूजन करण्याची आवश्यकता किंवा महत्त्व काय आहे. आता
या विषयाबद्दल पहिल्यांदा मी असं सांगेन की पूजन महत्त्व आणि किंवा त्याच्याबद्दल एक टेक्निकल काही गोष्टी मला सांगण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मी असं म्हणेन की हे जे इथे मी माझ्या हातात धरलेलं आहे हे 2 डायमेन्शन श्रीयंत्र आहे. म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं श्रीयंत्र. तर इथे माझ्या हातात जे दुसरं हे श्रीयंत्र आहे हे 3 डायमेन्शन मेरुपृष्ठ श्रीयंत्र म्हणतात. नॅचरली एक गोष्ट लक्षात घ्या की 2 डायमेन्शन पेक्षा 3 डायमेन्शन जास्त पॉवरफुल असतं. पण आता इथे प्रश्न असा येतो की कुठे कोणतं वापरायचं. तर तुम्ही एक लक्षात घ्या की साधारणपणे आपण आपल्या घरामध्ये जेव्हा लाईट लावतो, बल्ब लावतो, तेव्हा आपण आपल्या घराची रिक्वायरमेंट बघतो. आपल्या घराला 40 वॅटचा बल्ब आवश्यक आहे का 100 वॅटचा बल्ब आवश्यक आहे, आणि मग त्यानुसार आपण लाईट लावतो. तसं हे यंत्र, याच्या पण वेगवेगळ्या साईजेस आहेत, याच्या पण वेगवेगळ्या साईजेस आहेत. याच्यापेक्षा म्हणजे हे 2 डायमेन्शन तर हे 3 डायमेन्शन, म्हणजे नॅचरली याची पॉवर जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला किती पॉवर हवी आहे किंवा किती ऊर्जा हवी आहे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता श्रीयंत्राच्या बद्दल जर सांगायचं झालं तर मी असं म्हणेन की आपल्याकडे 3 महान शक्ती महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. तर पार्वती, जिला आपण आदिशक्ती म्हणतो, या पार्वतीमधून 3 महत्त्वाच्या शक्ती निर्माण होतात. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. महाकाली आपल्या सर्व संकटांचं निर्दालन करते किंवा सगळ्या संकटांचा नाश करते. महालक्ष्मी आपल्याला धनसंपत्ती देते, समृद्धी आणि प्रसिद्धी देते. तर महासरस्वती आपल्याला शैक्षणिक आणि आध्यात्मिक प्रगती आपल्यामध्ये घडवून देते. म्हणजे मग विचार कर की संकटांचं निराकरण झालं, धनसंपत्ती मिळाली आणि शिक्षण आणि अध्यात्म मिळालं. म्हणजे माणसाला जे आयुष्यात हवं आहे ते सगळं या तिन्ही देवतांकडून मिळतं. आणि या तिन्ही देवतांचं शक्तिस्थान म्हणजे हे श्रीयंत्र. म्हणजे या श्रीयंत्रामध्ये तुम्हाला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीनही देवतांची शक्ती किंवा ऊर्जा या यंत्रातून प्राप्त होते. म्हणून श्रीयंत्राला यंत्रांचा राजा म्हटलंय. यंत्रराज म्हणजे श्रीयंत्र. आणि एक महत्वाची गोष्ट अशी आहे की सर्वसामान्य प्रत्येक माणसाच्या, मी इथे शब्द वापरतोय प्रत्येक माणसाच्या, आणि मी याचा उल्लेख केला आहे एनर्जी सर्किट. तुम्हाला माहिती आहे की जरी हे यंत्र आपल्या ऋषीमुनींनी शोधले आहेत पण ते एका कुठल्या धर्मासाठी नाही, तर अखिल मानव जातीला याच्यातून जो फायदा मिळेल किंवा त्याचं कल्याण होईल अशी ऊर्जा त्याच्यामुळे. त्यामुळे जेव्हा ऋषीमुनींनी हे जेव्हा यंत्र निर्माण केले तेव्हा त्यांच्याकडे जात पात धर्म या गोष्टी त्यांच्या डोळ्यासमोर नव्हत्या. ह्या आपण नंतरच्या म्हणजे माणसांनी त्या निर्माण केलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल की ही यंत्र अखिल मानव जातीसाठी, कुठल्याही जात धर्माशी त्याचा संबंध नाहीये. ही महत्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला एकीकडे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती याचं जर तुम्हाला शक्ती केंद्र तुमच्या घरात आणता आलं, तर दुसरीकडे म्हणजे आता कुबेराबद्दलची ओळख देताना असं पण सांगितलं जातं की कुबेर हा रावणाचा सावत्र भाऊ. रावण हा दक्षिण दिशेचा प्रमुख आहे, तर कुबेर हा उत्तर दिशेचा प्रमुख आहे. तसा रावणाचं अधिपत्य दक्षिणेत आहे, पण दक्षिणेचा प्रमुख यमराज, पण रावणाचं साम्राज्य सुद्धा दक्षिणेत होतं, पण कुबेर हा उत्तरेचा प्रमुख आहे आणि उत्तर ही दिशा धनसंपत्ती देणारी. कुबेराची दुसरी ओळख अशी आहे की हा देवी लक्ष्मीचा 3ऱ्या क्रमांकाचा मुलगा आहे. तर अशा पद्धतीने लक्ष्मी तुम्हाला धनसंपत्ती देते, तर कुबेर त्या धनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन करतो. किंबहुना तुला सांगू की सगळ्या देवांच्या, देवी देवतांच्या संपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन
करण्याची जबाबदारी कुबेरावर आहे. मग जर देवांनी ज्याच्याकडे आपली संपत्ती दिलेली आहे सांभाळण्यासाठी, तर मला असं वाटतं की सर्व मनुष्य प्राण्यांनी सुद्धा त्याच्या संपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी कुबेराला द्यावी. म्हणून तुला माहिती आहे की आपल्याकडे आपली जी आपण आरती झाल्यानंतर मंत्र पुष्पांजली म्हणतो ना, ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवास, तर त्या मंत्र पुष्पांजलीमध्ये एक श्लोक आहे, ओम राजाधिराजाय कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. कुबेराय वैश्रवणाय महाराजा म्हणजे त्या मंत्र पुष्पांजलीमध्ये सुद्धा आपण कुबेराची प्रार्थना करतो. म्हणजे मी आजपर्यंत सांगू, हजारो माझ्या नाट्यप्रयोगांमध्ये मी लोकांना अनेक वेळा प्रश्न विचारला, तुम्हाला कुबेर माहिती आहे का? तर 100तल्या हार्डली 5 लोकांना कुबेर माहीत असतो. पण जर हॅपी मॅन माहिती आहे का, तर 100तल्या 90 लोकांना हॅपी मॅन माहीत असतो. पण हॅपी मॅन कोण आहे माहिती? जसा भारताचा कुबेर आहे ना, तसा जपानचा हॅपी मॅन आहे. हे दोघं एकच. हा पण जपानचा फायनान्स मिनिस्टर आहे, तर हा भारताचा फायनान्स मिनिस्टर. पण आपल्याकडे ना परदेशातून येणाऱ्या गोष्टींचं कौतुक जास्त, त्यामुळे आमच्या लोकांना थोडंसं. पण एनिवे, श्रीयंत्र आणि कुबेर का पूजन करायचं याचं महत्व तुमच्याकडे लक्षात आलं पाहिजे. आणि श्रीयंत्रावर अगाध माहिती आहे, ती सगळी या छोट्याशा कार्यक्रमातून देणं कठीण आहे, एवढं मी नक्कीच सांगेन. आणि या दोन्ही यंत्रांचं मटेरियल काही असावं, म्हणजे धातू एक प्रकारचाच असावा असं काही आहे का? हो, साधारणपणे एक गोष्ट लक्षात घे की ही सर्व यंत्र पूर्वी भोजपत्र म्हणजे एका विशिष्ट झाडाची साल काढून त्याचा कागदासारखा उपयोग व्हायचा. तर त्या भोजपत्रावरची श्रीयंत्र, आजही भोजपत्रावरची श्रीयंत्र उपलब्ध आहेत. पण मी असं म्हणेन की भोजपत्रापेक्षा अनेक चांगल्या महत्त्वाच्या किंवा उपयुक्त अशा वेगवेगळे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे मी असं म्हणेन की भोजपत्राव्यतिरिक्त आपल्याला तांब्याच्या प्लेटवर किंवा तांब्याच्या पत्र्यावर असं कोरलेलं श्रीयंत्र हे अत्यंत प्रभावशाली ठरतं. तांब हे मेटल बेसिकली मी असं म्हणेन की हायेस्ट कंडक्टिव्हिटी आहे, त्यामुळे याच्यातून आपल्याला एनर्जी जास्त मिळते. म्हणून तांब्याच्या पत्र्यावर असलेलं अतिउत्तम. अर्थात आणि तांब सगळ्यांना परवडण्यासारखं. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा भाग आहे चांदी किंवा सोनं. ज्यांना परवडत असेल त्यांनी ते करू शकतात, दॅट इज ओन. पण हा झाला 2 डायमेन्शनच्या बाबतीत. तर 3 डायमेन्शनच्या बाबतीत मी असं म्हणेन की पंचधातूचं श्रीयंत्र हे अत्यंत प्रभावशाली असतं. 5 धातूंचा एकत्र जो एक गुणमिलन त्याच्यामध्ये होतं, त्याच्यातून जी ऊर्जा निर्माण होते ती प्रचंड प्रभावशाली असते. अर्थात श्रीयंत्राच्या बाबतीत आपल्याकडे ग्रंथांमध्ये असं म्हटलेलं आहे की स्फटिकाचं म्हणजे क्रिस्टलचं श्रीयंत्र सुद्धा अत्यंत प्रभावशाली मानलेलं आहे. पण मागच्या एक 10 ते 15 वर्षातला माझा अनुभव असा आहे की अनेक व्यापाऱ्यांनी या स्फटिकाच्या श्रीयंत्राला एक सेलेबल कमोडिटी करून टाकलंय. म्हणजे एकतर स्फटिकाच्या श्रीयंत्रामध्ये तुम्हाला 90% ते प्युअर स्फटिकाचं मिळेल याची गॅरंटी नाही. मास स्केल प्रोडक्शनमुळे त्याच्या ज्या काही ह्या सगळ्या त्रिकोण आणि त्याच्या सगळ्या ज्या काही टेक्निकल स्पेसिफिकेशन्स आहे याचा सगळी वाट लावून ठेवलेली आहे त्यांनी कमर्शियल प्रोडक्शन करताना. त्यामुळे स्फटिकाचं श्रीयंत्र हे उच्चतम दर्जाचं जरी असलं तरी ते एका चांगल्या योग्य कारागिराकडून जर बनवलेलं तुम्हाला मिळालं मग ते तुमचं नशीब. असा कारागीर चांगला मिळणं आणि योग्य असली स्फटिक मिळणं, त्यामुळे मग त्यापेक्षा मी असं म्हणेन की हे पंचधातूचं श्रीयंत्र हे अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे आता मला असं सांगायचं या ठिकाणी की आपल्याकडे कॉपरचं 3.5 इंच बाय 3.5 इंच, 6 इंच बाय 6 इंच आणि याच्यापेक्षा एक मोठं 12 इंच बाय 12 इंच असे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र हे 3.5 इंच, 6 इंच आणि 12 इंचच्या साईज मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि मग आपल्याकडे काय केलंय की आता सपोज या 2 छोटे साईजचे जे आहेत किंवा हे 2 जे आहेत हे या दोघांचं एकत्र अशी 3.5 इंचाचे श्रीयंत्र कुबेर यंत्र एकत्र आहे किंवा 6 इंचाचे हे कुबेर यंत्र श्रीयंत्र एकत्र आहेत आणि 12 इंचाचे पण आहेत. तसंच श्रीयंत्रामध्ये जर आपल्याकडे बघाल मेरुपृष्ठ श्रीयंत्रामध्ये हे दोन्हीही श्रीयंत्र जे आहेत हे
मेरुपृष्ठमधलेच प्रकारातले आहे. दोघांचा बेस 3 इंचाचाच आहे. ओके. पण याला भूपृष्ठ श्रीयंत्र म्हटलेलं आहे, हम्म. याला मेरुपृष्ठ श्रीयंत्र म्हटलेलं आहे. अच्छा. त्यामुळे हे 3 इंच साईज मधले आहेत, पण नॅचरली आकारमानामुळे या दोघांच्या किमतीमध्ये थोडा फरक आहे. मग याच्या व्यतिरिक्त जर घ्यायचं झालं तर मी असं म्हणेन की हे 4 इंच बेस असलेलं श्रीयंत्र आहे. या व्यतिरिक्त वास्तू रविराज मध्ये 6 इंच बेस असलेलं आणि अगदी मोठं 11 इंच बेस असलेलं असं प्रचंड मोठं श्रीयंत्र हे पंचधातूमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. अच्छा. त्यामुळे मी आता एवढंच सांगेल की ही सगळी श्रीयंत्र जर तुम्हाला अधिक आणखीन याच्या साईज, याच्या किमती, याची सगळी जर माहिती आपल्या प्रेक्षकांना हवी असेल तर मी असं म्हणेन की त्यांनी वास्तू रविराज किंवा www.vasturaviraj.co.in या वेबसाईटवर आपण व्हिजिट करावी. तिथे या सगळ्या प्रॉडक्ट्सच्या साइजेस, किमती आणि वेगवेगळे सगळे पर्याय तुम्हाला उपलब्ध आहेत. या व्यतिरिक्त मी तुम्हाला असं म्हणेन की या कार्यक्रमामध्ये वास्तू रविराजचे जे विविध फोन नंबर्स दिलेले आहेत, या फोन नंबरवर सुद्धा जर तुम्ही फोन करून आपल्याकडे गोव्यामध्ये जवळजवळ 8 ते 10 आपण वितरक आपले डीलर्स नेमलेले आहेत, ज्यांच्याकडे तुम्हाला ही सगळी श्रीयंत्र मिळतील. त्यामुळे इवन मी असं म्हणेन की आमच्या वेबसाईटवर तसंच यूट्यूबवर जर तुम्ही वास्तू रविराज श्रीयंत्र कुबेर हे जर वेबसाईटवर किंवा यूट्यूबवर जर हे सर्चमध्ये टाकलं शब्द वास्तू रविराज श्रीयंत्र डॅश कुबेर, तर तुम्हाला तिथे माझ्या किमान एक 5 ते 7 वेगवेगळ्या व्हिडिओज तिथे तुम्हाला मिळतील. त्या व्हिडिओज जर आपल्या प्रेक्षकांनी त्या सगळ्या बघितल्या तर या यंत्राबद्दलची जी काही माहिती आपण या कार्यक्रमात दिली आहे त्यापेक्षा अधिक विस्तृत त्या व्हिडिओजमध्ये मिळेल. त्यामुळे हे यंत्र काय, कुठे, केव्हा, कसं ठेवायचं, पूजा कधी करायची, कशी करायची किंवा फॉरेवर त्याचं कसं करायचं, या सगळ्या गोष्टी. कारण यंत्र म्हटलं की लोकांच्या मनात कुठेतरी भीती निर्माण होते. यंत्र म्हटलं म्हणजे त्याचं काम कडक असतं, असं मुळीच नाही. इनफॅक्ट भारतीय देव किंवा हिंदू फिलॉसॉफी मधलं देव ही जी संकल्पना आहे ही अत्यंत फ्लेक्झिबल आणि साधी, सिंपल आहे. त्याचा कुठल्याही कोणी बागुलबुवा भीती न बाळगता जर आपण त्याच्यावर व्यवस्थित काम केलं तर खूप चांगले रिझल्ट्स मिळू शकतात, एवढी मला खात्री. ठीक आहे. तर डॉक्टर, हे आपण यंत्र घरी आणल्याबरोबर त्याची पूजन विधी कशी काय असते, प्रोसिजर काय आहे त्याचं? या ठिकाणी अतिशय महत्त्वाची गोष्ट मला सर्व आपल्या प्रेक्षकांना अशी सांगायची की वास्तू रविराज द्वारा दिले जाणारी श्रीयंत्र आणि कुबेर हे पूर्णतः सिद्ध केलेले आहेत, प्राण प्रतिष्ठा केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जसं मी मगाशी सांगितलं त्यानुसार गोव्यामधल्या आमच्या सर्व कुठल्या त्या डीलर्सकडून तुम्ही हे श्रीयंत्र घ्यायचं आणि जाऊन डायरेक्ट तुमच्या देवघरात ठेवायचं. ह्याचे श्रीयंत्र कुबेर केव्हा घ्यायचं, केव्हा पूजा करायची या बाबतीतली जर महत्त्वाची गोष्ट असेल तर मी असं म्हणेन की नवरात्राच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या नवरात्र प्रतिपदेला जर तुम्ही तुमच्या घरात, तुमच्या देवघरात श्रीयंत्र आणि कुबेराची प्रतिष्ठापना केली तर त्यानंतर सलग तुम्हाला 5 अतिशय चांगले पवित्र मुहूर्त मिळत आहेत जे यावर्षी एनकॅश करता येते. अच्छा. म्हणजे नवरात्र प्रतिपदा ही पहिला मुहूर्त, त्याच्यानंतर नवरात्र पंचमी हा दुसरा मुहूर्त, नवरात्र अष्टमी हा तिसरा मुहूर्त, त्यानंतर चौथा आहे कोजागिरी. कोजागिरीच्या दिवशी सुद्धा रात्री 12 वाजता तुम्ही लक्ष्मी कुबेराची पूजा करायची, चंद्राचं औक्षण करायचं आणि मग कोजागिरी निमित्त गोड दुधाचा आस्वाद घ्यायचा. हा कोजागिरीचा महत्त्वपूर्ण भाग आहे. आणि दिवाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी बरोबर कुबेराची पूजा झालीच पाहिजे. अच्छा. हां, त्यामुळे नवरात्राच्या अनुषंगाने आपण आत्ता ही सगळी रचना केलेली आहे. त्यामुळे आपल्या समस्त गोवेकर प्रेक्षकांनी किंवा एरवी जिथे जिथे माझा हा व्हिडिओ जाईल त्यांनी सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की नवरात्राच्या मुहूर्तावर जर तुम्ही श्रीयंत्र कुबेराची प्रतिष्ठापना तुमच्या देवघरात, आता देवघर म्हटलं
म्हणजे तुमच्या घराच्या नॉर्थ ईस्ट रिजनमध्ये आलं पाहिजे. येणाऱ्या लवकरच आपण आपल्या एका एपिसोडमध्ये देवघराबद्दल सुद्धा आपण डिटेल सांगणार आहोत. पण आत्ता मी एवढंच सांगेल की तुमच्या घराच्या नॉर्थ ईस्ट रिजनमध्ये तुमचं देवघर असलं पाहिजे आणि या देवघरामध्ये कुबेर आणि श्रीयंत्र एकत्र ठेवा. त्या माध्यमातून निश्चितच तुमच्या घरामध्ये तुम्हाला कुबेर आणि श्रीयंत्राची फलप्राप्ती होईल. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या की पूजा कशी करायची. तर पहिली गोष्ट म्हणजे प्राणप्रतिष्ठित केलेलं असल्यामुळे डायरेक्ट आणा ठेवा, दुसरे काही सोपस्कार करायची गरज नाही. इथे मला एक गोष्ट आणखीन सांगायची आहे की वास्तुरविराज ही एकमेव संस्था आहे जी तुम्हाला ही श्रीयंत्र कुबेर प्राणप्रतिष्ठा करूनच देते. अन्य बाजारात कोणीही ते देत नाही आणि देऊ शकणार नाहीत. हा महत्वाचा भाग. पूजा कशी करायची. आता सध्या माणसाचं जीवन हे अत्यंत फास्ट आहे, बिझी आहे. त्यामुळे मी याला असं म्हणेन की रोज सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती आपण देवघरात करतो, तेवढी जरी याला केली तरी अतिउत्तम. किंवा तुम्हाला मी एक सांगतो की याच मगाशी जसा मी उल्लेख केला तसा माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये किंवा माझ्या वेबसाईटवर श्रीयंत्राचा मंत्र, कुबेराचा मंत्र हा सगळा आपण तिथे दिलेला आहे. किंवा मी असं म्हणेन की याच्या समोर श्रीसूक्त जर म्हटलं तर रोज याच्या समोर श्रीसूक्त म्हटलं तर श्रीसूक्ताचा फायदा मिळतो, प्लस श्रीयंत्राच्या माध्यमातून हे यंत्र सुद्धा सातत्याने चार्ज होत जातं. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. तर आयदर तुम्ही नुसती दिवा अगरबत्ती करा, श्रीसूक्त म्हणा किंवा श्रीयंत्राचा आणि कुबेराचा मंत्र म्हणा. त्याच्यावर शक्यतो असं आहे की हे गोल्ड प्लेटिंग असल्यामुळे माझी भाविकांना विनंती आहे की पाण्याचा अभिषेक याच्यावर करू नका. श्रीयंत्रावर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुंकुमार्चन, कुंकवाचा अभिषेक केला जातो. तो कुंकुमार्चन श्रीसूक्त म्हणत म्हणत कुंकुमार्चन केलं तर ते अप्रतिम. आणि ते कुंकुम आपण एरवी रोजच्या जीवनात आपल्याला चांगल्या कामाला जाताना किंवा ते कुंकू जर रोज लावलं तर त्याचा फायदा अप्रतिम आहे, प्रचंड आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर म्हणाल की कसं आहे ना, आपल्याकडे एक साधा सिंपल नमस्कार, नामस्मरण हा दुसरा, तिसरा मंत्रस्तोत्र, चौथा अभिषेक, तो पाण्याचा दुधाचा. पण या ठिकाणी मी तुम्हाला असं म्हणेन की इथे अभिषेक टाळा, त्याऐवजी कुंकुमार्चन करा. आणि पाचवा महत्वाचा उपाय म्हणजे की होम हवन करा. आणि होम हवन करता करता या यंत्राचे मंत्र म्हणा, त्याचा अतिशय. हे सगळे जे उपाय मी सांगितले, सगळे 5 प्रकार, हे चढत्या क्रमाने लाभदायी अशा सिस्टीम्स आहेत. सगळ्यात बेसिक नॉर्मल पूजा जशी आपण करतो, सिंपल रोज आपल्या देवघरात. पण या 5 मुहूर्तावर जर आपण याची या पद्धतीने जर चांगली पूजा केली तर अतिशय महत्वाची, लाभदायी ठरेल. ठीक आहे. आता या ठिकाणी मला कुबेराबद्दल मगाशी आपलं सांगायचं राहिलं की आपल्याकडे कुबेर इथे 2 प्रकारचे आहेत. म्हणजे मूलतः आपला जो कुबेर आहे हा मूलतः हा कुबेर हा पंचधातू मध्ये आहे आणि हाच पंचधातूचा कुबेर गोल्ड प्लेटिंग केलेला. त्यामुळे पंचधातू आणि गोल्ड प्लेटिंग अशा 2 स्वरूपातले कुबेर आपल्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे. आणि श्रीयंत्र कुबेर सुद्धा कॉपरच्या प्लेटवर उपलब्ध आहे आणि मूर्ती स्वरूपात उपलब्ध आहे. अर्थात कदाचित आपल्या प्रेक्षकांमध्ये असा प्रश्न निर्माण होऊ शकतो की मूर्ती चांगली की यंत्र चांगलं. तर मी असं म्हणेन की दोघंही अतिशय चांगले आहेत. त्यामुळे कुठलं घ्यायचं ह्या त्यांनाच ते मी त्यांच्यावर सोपवेल. पण श्रीयंत्र आणि कुबेर तुमच्या घरात असलंच पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. डॉक्टर आम्हाला सांगा, हे मिळतील कुठे आपल्याला, अवेलेबल कुठे असतील, आणि आपण जेव्हा ते आणू घरी तेव्हा आपल्याला काही दक्षता बाळगावी लागेल का हे पूजन करताना वगैरे? ठीक आहे, मी ह्या सगळ्या गोष्टी मगाशी त्याचा उल्लेख केलाय पण पुन्हा एकदा चांगल्या स्वरूपात सांगतो. एक तर पहिली गोष्ट, आपले जे वास्तुरविराजचे संपर्क नंबर इथे आपण देत आहोत, त्या ठिकाणी तुम्ही जर फोन केलात तर त्या माध्यमातून तुम्हाला घरपोच कुरिअरनी सुद्धा मिळेल. मी जसं आता उल्लेख केला तसं गोव्यामध्ये आपले जवळजवळ 10 डिस्ट्रीब्युटर संपूर्ण गोवा प्रांतामध्ये आपले आहेत. त्यामुळे तुमच्या जवळच्या डिस्ट्रीब्युटरकडे, म्हणजे तुम्ही जर ऑफिसला फोन केलात तर तुमच्या जवळचा डिस्ट्रीब्युटर कोण याची फोन नंबर माहिती तुम्हाला मिळेल. आमच्या वेबसाईटवर सुद्धा आमच्या सगळ्या डीलर्सचे नाव, पत्ते, फोन नंबर तुम्हाला मिळतील.
त्यानंतर मी जसं म्हटलं की वेबसाईट आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सगळी माहिती मिळेल, कुरिअरनी घरपोच हे मिळेल. काय दक्षता घेतली पाहिजे पूजेच्या बाबतीत मी सर्व सांगितलं, सिम्पली सगळं सिद्ध केलेलं आहे. आणा, ठेवा आणि दिवा अगरबत्ती मंत्रस्तोत्र एवढ्याने जरी सुरुवात केली तर नथिंग लाईक दॅट. प्रिकॉशन्स जर म्हणाल तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी झाली आहे की आपल्याकडे ना की कुठली एखादी गोष्ट चांगली गोष्ट मार्केटमध्ये आली की एक तर त्याची कॉपी लवकर केली जाते. कॉपी करण्यापेक्षा सुद्धा ना ठीक आहे, कॉपी करणं हा एक गुणधर्म आहे जगभर सगळीकडे आहे. पण मला एक सांगायचं आहे की इथे ना काहीतरी असे एकदम निकृष्ट दर्जाचे डुप्लिकेट प्रॉडक्ट्स आणतात आणि मग यांचं एवढ्याला आहे, आमचं एवढ्याला आहे, आमचं कमी किमतीत आहे, हे असं काहीतरी करून प्रेक्षकांना किंवा म्हणजे आपल्या ग्राहकांना भुलवण्याचा प्रयत्न केला. पण मी मगाशीच सांगितलं की कॉपर अत्यंत उत्कृष्ट दर्जा. या यंत्र बनवण्याची जी पद्धत आहे ना, याचं जे सर्किट जर बारकाईने बघाल ना, त्या सर्किटमध्ये हजारो लाईन्स आहेत, हजारो त्रिकोण आहेत, ते इतके बारीक बारीक आहे. हे घडवणं हे फार महत्त्वाचं काम आहे. यातली एक जरी लाईन थोडीशी पुसट झाली, एखादा जरी बिंदू मिस झाला तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्या सर्किटमध्ये एखादी वायर कट झाली तर तुम्हाला काय होणार आहे. तसंच याचं महत्त्व आहे. त्यामुळे टेक्निकली परफेक्ट, शास्त्रशुद्ध, सिद्ध केलेलं, सर्वोच्च दर्जाचं. म्हणजे मी असं म्हणेन की निश्चित याच्यापेक्षा कोणी आणखी चांगल्या क्वालिटीचं देतंय का, त्यांनी समोर यावं असं मी नेहमी आव्हान करतो. येत नाही कोणी, कारण याच्यापेक्षा उच्च क्वालिटी कोणी देऊ शकत नाही. बरं, उच्च क्वालिटी आली तर थोडी किंमत जास्त येणार, पण त्याच्यातून तुम्ही एक लक्षात घ्या की हायेस्ट क्वालिटी मीन्स बेस्ट रिझल्ट. ओके. म्हणून बेसिकली असल्या स्वस्त, निकृष्ट, डुप्लिकेट, सिद्ध न केलेल्या प्रॉडक्ट्स पासून सावधान, किंवा तसं त्या प्रलोभनांना बळी पडू नका. करायचं एकदा बेसिकली एक लक्षात घ्या, या दिवाळीला तुम्ही खूप काही काम करणार आहात किंवा धनसंपत्ती तुमच्या घरात कशी आहे, म्हणजे धनसंपत्ती तुम्ही काही ना काही गोष्टी आणणार आहात. त्यापेक्षा मी असं म्हणेन की या दिवाळीला धनसंपत्ती देणारी देवता तुमच्या घरात आणली आणि त्या धनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन करणारी देवता आणली तर तुमचं भलं त्याच्यात आहे. म्हणजे एक वेळा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा जी तुम्हाला निश्चितपणे खूप. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रीयंत्र म्हणजे चमत्कार नाही. श्रीयंत्र ठेवलं म्हणजे लगेच उद्या तुमच्या घरासमोर गाडी आली, तुमचा बंगला झाला, हे तर कृपया अशा काहीही अवाजवी अपेक्षा ठेवू नका. चांगल्या पवित्र ऊर्जा तुमच्या घरात निर्माण होतील आणि त्यातून तुमचं भलं होईल. थँक्यू डॉक्टर. आपल्या गोवेकरांना ही सगळी माहिती खूप महत्त्वाची मिळालेली आहे. आज खूप नव्या नव्या गोष्टी कळलेल्या आहेत श्रीयंत्र आणि कुबेराबद्दल. मला आय एम शुअर की खूप जण याचा लाभ घेतील. तर डॉक्टर थँक्यू या विषयावर आपल्याला माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, पाहायला विसरू नका आपला हा कार्यक्रम वास्तू रविराज वास्तू संस्कृती दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता आणि 10 वाजता. नमस्कार. धन्यवाद.